निबोधत। विवेकी अक्षर विवेकी लेखन सुश्राव्य वाचन श्रवणार्थ चरित्रे संस्कारी धीरवीर गाथा रम्य बालकथा अनुभवा अमृताचे शब्द थोर आणि सान सगळ्यांचे कान आनंदावे चालता बोलता ऐकावे पहावे ज्ञानी होत जावे सहजची। नमस्कार. विवेकानंद केंद्राच्या मराठी प्रकाशन विभागातर्फे मी तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन विभागाने गेल्या वर्षीपासून एक नवीन उपक्रम सुरू केला, शब्द अमृताचे, लेखकांच्या पुस्तकातल्या अभिवाचनाचा. आणि त्याचे आता 29 भाग पूर्ण झाले आहेत. 25वा भाग जेव्हा पूर्ण झाला तेव्हा असं ठरवलं गेलं की ह्या वर्षीपासून आपण लेखकांशी मनोगत साधावूया, त्यांचं मनोगत जाणून घेऊया आणि त्यांच्याशी गप्पा मारूया. आजचं आपलं हे दुसरं पुष्प आहे आणि त्यासाठी पुस्तक आहे शौर्यकथा भाग 1, 2 आणि 3. आणि ह्या तिन्ही भागांच्या लेखिका आहेत प्रथितयश लेखिका अनुराधाताई गोरे. नमस्कार. अनुराधाताई, तुमचं विवेकानंद केंद्रातर्फे मनपूर्वक स्वागत. नमस्कार. मंडळी, 12 जानेवारी 2014 या वर्षी विवेकानंदांच्या जन्माला 150 वर्ष पूर्ण झाली आणि त्यानिमित्ताने पहिलं पुस्तक शौर्यकथा 1 हा भाग प्रकाशित झाला. त्याबरोबर लगेचच 26 सप्टेंबरला दुसरा भाग प्रकाशित झाला. कारण इतका भरघोस प्रतिसाद आपल्याला मिळत होता, त्या प्रतिसादाबद्दल अनुराधाताई इतक्या प्रेरित झालेल्या होत्या की त्यांनी दोन्ही पुस्तकं लिहून आपल्यासमोर मांडली. आणि त्यानंतर 15 ऑगस्ट 2020ला शौर्यकथा भाग 3 हे भाग प्रकाशित झालं. अनुराधाताई, त्याबद्दल तुमचं मनपूर्वक अभिनंदन. नमस्कार. धन्यवाद. आम्हाला आज तुमच्याशी ह्या पुस्तकाबद्दलच खूप गप्पा मारायच्या आहेत. पण त्याआधी मला असं सांगावंसं वाटतं की स्वामी विवेकानंद नेहमी असं म्हणत असत की तुम्ही एक वेळ तुमचा देव विसरलात तरी चालेल, पण तुमचा राष्ट्रदेव तुम्ही कधीही विसरता कामा नये. आत्ताची आपल्या देशातली परिस्थिती बघता, आपल्या स्वातंत्र्यानंतरची आणि आत्ताच्या बॉर्डरवरची जी आपली परिस्थिती आहे ती सगळी बघता असं वाटायला लागलं की आता काहीतरी करण्याची आणि मुलांनी प्रेरित होण्याची आवश्यकता आहे. आणि अशा वेळेला हे शौर्यकथा पुस्तक हे लिहिलं गेलं. मला वाटतं की आपण अनुराधाताईंकडनंच जाणून घेऊया की अनुराधाताई, कसा होता हा सगळा, म्हणजे हा विचार तुमच्या मनात कसा आला आणि तुमचा हा प्रवास कसा सुरू झाला? खरं तर शौर्यकथामध्ये माझा जो लेखनाचा पसारा आहे त्याच्यातला हा एक छोटासा भाग आहे. म्हणजे अगदी सुरुवातीला मार्टियर्सवर पुस्तक लिहिलं मुंबईतल्या, त्याच्यानंतर मग सगळी युद्ध एकत्र त्याच्यातल्या छोट्या छोट्या कथा, मग 1971चा रणसंग्राम, सियाचीन, हे करत असताना मी अक्षरशः शेकडो एक्स सर्व्हिसमन, मोठमोठे अधिकारी, सैनिक यांना भेटत होते. आणि त्या पुस्तकाला निमित्ताने जी माहिती मला मिळत होती ना, त्याच्याहीपेक्षा त्यांच्या आयुष्यात एवढं काहीतरी आहे आणि ज्याची आम्हाला कल्पनाच नाही. गंमत अशी आहे की जे एरवी पब्लिक मीडियामध्ये असतात त्यांच्या साध्या साध्या गोष्टी पण लोकांना माहिती होतात, पण ह्या लोकांनी स्वतःच्या जीवाची बाजी लावणं हा एकच भाग वेगळा, पण नेमकं आपल्या
समाजामध्ये सैनिकांच्या प्रती मी तर म्हणते फक्त 0.5% माहिती आहे. 99% त्यांचा जो भाग आहे हा लोकांना माहिती नसलेला आहे. आणि मग त्याच्यातून माझा हा सगळा अनेक पैलू, मग अपंग जवानांवर वेगळं पुस्तक असेल किंवा वीर नारींवर वेगळं असेल, कारगिलवर आता वेगळं असेल, असं असंख्य अँगल्सनी मी घेत गेले. त्याच्यामध्ये ह्या शौर्यकथा म्हणजे उदाहरणार्थ 1971चं पुस्तक मी जेव्हा लिहित होते तेव्हा ज्यांनी शेवटचा हल्ला केला, ज्याला आपण म्हणतो की फॅटल अटॅक, की ज्याच्यानंतर 93,000 आपल्याला शरण आले, पाकिस्तानी सैनिक शरण आले. आपण 13 दिवसात बांगलादेश मुक्त केला आणि त्याच वेळेला इकडे लाहोरपर्यंत धडक मारली. त्याच्यातला ज्यांनी फॅटल अटॅक जे केला होता ते 4 पायलट होते. यांच्याशी मी बोलता बोलता मला असं जाणवलं की अरे यांच्याकडे तर अनुभवांचा केवढा मोठा साठा आहे. मग 71मध्ये मी हे वापरीन, मग बाकीच्यांचं काय. तसंच याच 71च्या युद्धामध्ये ज्यांनी पहिल्यांदा, ज्याला आपण म्हणतो ऑपरेशन टायड्रंट ज्याला म्हणतात, की ज्यांनी नेव्हीच्या तळावर, म्हणजे नेव्ही प्रथमतः आपल्या युद्धात उतरली आणि इतका जबरदस्त तो हल्ला होता की त्याच्यानंतर पाकिस्तानच्या आर्मीनी अरबी समुद्रात, हिंदी महासागरात पाऊलही टाकलं नाही. त्यांचं ते बंदर, असं म्हणतात की जगातला सगळ्यात मोठा बॉनफायर, सगळं बंदर, ऑइल डेपो आपण जाळून नष्ट केले. ते ऑपरेशन करणारे जे टायड्रंटचे जे होते त्यांना मी जेव्हा भेटायला गेले, तो पहिला रॉकेट डागणारा तो जो माणूस होता, त्यांच्याशी बोलताना मला जाणवलं, ती कथा 3ऱ्या पुस्तकात आत्ता आली आहे बघ, की त्यांनी असं म्हटलं की पूर्वी एकदा वादळ झालं, आत्तासारखं तेव्हा वेदर ऑब्झर्वेटरी वगैरे असं काही नव्हतं. आणि मग अशा वेळेला आम्ही आमच्या गस्ती बोटीवर जात असताना आम्हाला त्या वादळात सापडलेली माणसं भेटली. ती रामेश्वरच्या ह्याच्यात अडकून पडली होती, 3-4 हजार माणसं. आणि मग आम्हाला आदेश नव्हता तरी आम्ही काम केलं, कारण आम्हाला एवढं माहिती होतं की सैन्य फक्त बॉर्डर म्हणजे काय, देशातल्या लोकांचं संरक्षण करणं हे आमचं काम आहे. आणि त्यावेळेला मी जे पुण्य केलं, आणि रामेश्वरच्या देवळामध्ये मग कलेक्टर खूप काय सांगत होते, त्याच्यामुळे मला 1971मध्ये, कारण ही निर्वासित आहेत, ते पाकिस्तानामध्ये सगळं सोडून आलेलं असं हे कुटुंब, 39 जणांच्या कुटुंबापैकी फक्त 2 जण जिवंत आले. एवढी धग त्यांनी सगळी सहन केलेली. आणि मग त्यांचा जो नेव्हीचा प्रवास, मग त्याच्यामध्ये मला असं आढळलं की अरे बापरे, याच्यातून आपल्याला लहान कितीतरी छोट्या कथा, एवढं वाचायला आजकाल नसतं ना छोट्या कथा. अशा ह्या सगळ्या प्रवासात मला या भेटलेल्या लोकांच्या कथा ज्या आहेत त्या मी गोळा करत गेले, मी लिहित गेले. आज ना उद्या कधीतरी होईल. आणि मला असं वाटतंय सांगायला प्रेक्षकांना आनंद वाटेल की ह्या कथांचा म्हणजे लोकांच्या समोर एक वेगळं दालन उघडलं. त्यामुळे विवेकानंद केंद्राने आता ह्या अशा आणखीन 1, 2, 3, 4 आणि 5, आणि मी त्यांना असंही विचारलं की अहो याच्यात इंडिव्हिज्युअल कथा आहेत, पण सैन्यामध्ये कोणीचं म्हणणार नाही की हा माझा पराक्रम आहे किंवा मी केलं. आपण साधी जरी काही केलं ना तरी मी केलं, त्याच्यामध्ये म्हणतात नाही हे टीमवर्क आहे, हे टीमवर्क आहे. आणि खरोखरीच ते टीमवर्कच असतं. त्यामुळे पुढच्या 4थ्या भागामध्ये तुम्हाला एकत्रित ऑपरेशन्स ज्याला आपण म्हणतो ना, ती तुम्हाला बघायला मिळतील. म्हणजे मग ती पठाणकोटच्या हल्ल्याच्या वेळेला असेल, किंवा हायवेवरचा जो हल्ला झाला त्याच्यावरचा असेल, किंवा 71 आणि 65च्या युद्धामधला असू शकेल. अगदी आपल्या 39 सैनिकांनी जवळजवळ 2300 सैनिकांचा पराभव कसा केला, कोणती युक्ती वापरली. गेल्या वेळेला फ्रेंच टोपी घालून राजस्थानच्या वाळवंटामध्ये मोदीजी गेलेले होते, पण ते का गेले होते ते कोणाला माहिती नाही ना. त्याच्यामागचं कारणच असं होतं की त्याच वाळवंटात आपला हे कमी होता, काय म्हणून संरक्षणाची सिद्धता कमी होती. पाकिस्तान मात्र नक्की ठरवून होता की सकाळी तिथून निघायचं, पहाटे ब्रेकफास्ट अमक्या ठिकाणी घ्यायचा, जेवण अमक्या ठिकाणी घ्यायचं आणि संध्याकाळपर्यंत दिल्ली गाठायची. सो वेल प्रिपेअर्ड. गंमत अशी झाली की ह्या सगळ्याकडून आलेले त्यांना तसं परत फिरावं लागलं. एवढ्याशा लोकांनी फक्त 2 आपल्याकडे लढाऊ विमानं होती. तो जो विमानतळ होता तो आपण आधी कार्यान्वित केला होता, आधी बंदच पडला होता कित्येक दिवस. आणि मग हे जे सगळं होतं ना, तर एवढ्या कमी संख्येने एवढ्या मोठ्या संख्येला हरवणं, आणि तो जो फोटो तिथला दाखवला जातो की ते सगळे रणगाडे त्यांचा उद्ध्वस्त झालेले आहेत, जवळजवळ 39 रणगाडे आपण त्याचा नष्ट केले. तर हे ऑपरेशन आहे. तर असे काही ऑपरेशन्स तुम्हाला पुढच्या 4थ्या आणि 5व्या भागात ऐकायला बघायला मिळतील. आणि मला नक्की खात्री आहे की आमच्या सेनेबद्दल नुसता अभिमान वाटतो असं म्हणायच्या ऐवजी नक्की काय करतात ते. तर किंवा काही वेळेला आपल्याला असं माहिती आहे पण हे माहिती नाही आहे की पूर आला होता मागे तेव्हा आमच्या लोकांनी कशी मदत केली, रेस्क्यू ऑपरेशनमध्ये कशी मदत केली, हे सगळं खूप वेगळं आहे. आणि मी तर म्हणते 5 काय असे कितीतरी भाग होतील, पण माझ्या बाकीच्या सगळ्या प्रवासामध्ये सध्या तरी मी एवढ्याचा विचार करते. आणि मला कसं होतं माहिती आहे का स्मिता, की आमचे जे व्हॉट्सॲप ग्रुप्स आहेत ना त्याच्यामध्ये असं काहीतरी छोटंसं येतं, आणि मग ती माझी प्रेरणा ठरते की अरे ह्याच्यावर आपल्याला
या माणसाला गाठलं तेच पाहिजे. तेच मला तुम्हाला विचारायचं होतं, कारण मंडळी ह्या 3 पुस्तकांमध्ये 75 शूरवीरांच्या कथा आहेत आणि ह्या कथा स्वातंत्र्योत्तर काळापासून ते 26/11चा आपला मुंबईचा बॉम्बस्फोट हल्ला घ्या किंवा त्याच्यानंतरचं 370 कलम लागू गेल्यानंतरचा सुद्धा काही अनुभव ह्या पुस्तकामध्ये आहेत. आणि ह्या पुस्तकात जेव्हा अनुभव लिहिले गेले तेव्हा मला विशेष सांगायला आवडेल की अनुराधाताई काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत देशातल्या कानाकोपऱ्यात प्रत्येक ठिकाणी जिथे आपले शूरवीर होते, जिथे ते राहत आहेत, त्यांच्याकडे प्रत्यक्ष त्यांना जाऊन भेटल्या, त्यांची माहिती घेतली, त्यांच्या नातेवाईकांकडनं त्यांचे अनुभव कथन करून घेतलं आणि त्याच्यानंतर त्यांनी ही पुस्तक लिहायला सुरुवात केली. म्हणून मी त्याला सुरुवातीलाच म्हटलं होतं की अनुराधाताई हे लिहावं असं तुम्हाला का वाटलं? मुळात अगदी छोटंसं करेक्शन करते की ह्याच्यापैकी सगळ्यांच्याच मी प्रत्यक्ष घरी गेले असंही नाही बरं का. अनेकांच्या घरी गेले, अनेक जण माझ्या घरी आले. म्हणजे मी तुम्हाला म्हटलं तसं की ज्यांनी जो फेटल अटॅक केला ना, नाही तुम्ही नका माझ्या घरी येऊ, मी मुंबईला कामाला येणारच आहे ना, मी तुमच्या घरी येईन. किंवा काही वेळेला असंही झालं की एकाच कामासाठी म्हणजे सियाचीनमध्ये त्यांना 3दा पोस्टिंग, एकच पोस्टिंग मिळतं पण 3दा पोस्टिंग मिळालं असे जे होते. आणि आता जे तिथे स्कूल झालेलं आहे, हा अल्टिट्यूड स्पेशल स्कूल, त्याचं ज्यांनी डिझाईन सगळा केलेला आहे ते पुण्याला साळुंखे विहारमध्ये राहतात. मी साळुंखे विहारमध्ये बरेच वेळा गेले बरं का. साळुंखे विहार म्हणजे एक्स सर्व्हिसमनची सोसायटी आहे ती, पण त्यांच्याकडे माझं जाणं नव्हतं झालं. काही गरज नाही हो, मग फोनवर बोलत राहायचं. आणि मग ज्या वेळेला मला जिथे करेक्शन वाटेल तिथे मी परत विचारायची. एवढंच कशाला, तर मी त्यांना लिहून झालं की पाठवते. त्याच्यात काही, कारण मी पण काही तज्ज्ञ नाही आहे ना, तर त्यांचं करेक्शन. आणि सियाचीनचं पुस्तक लिहिताना तर ते सियाचीन जे त्याचं आपण म्हणूया आर्किटेक्टपैकी एक असे जे लेफ्टनंट जनरल कुलकर्णी होते, त्यांनी तर मला त्यांचं स्क्रिप्ट बरोबर 7 वेळा बदलायला लावलं. पण कारण का त्यांचं म्हणणं असं होतं की एक तर माझ्या तोंडून जेव्हा जातं ना, म्हणजे तू आणि मी म्हणाले तर गोष्ट वेगळी असते ना, पण जो मनुष्य वन ऑफ द आर्किटेक्ट तो आहे, तर त्याच्याकडून जाताना आपल्यामध्ये काही प्रॉब्लेम नाही, पण पाकिस्तानला काही छोटंही निमित्त मिळू नये असं काही केलेलं आहे ते. तर असं हे सगळं आहे. तुम्ही बारीक सारीक प्रत्येक काळजी घेतली. प्रत्येक पुस्तक तुम्ही लिहित होतात, प्रत्येक गोष्ट लिहित होतात. आणि मला सांगायला आवडेल की मी 3 पुस्तकं वाचली आणि ती पुस्तकं वाचत असताना सतत असं जाणवत होतं, म्हणजे काही वेळेला असं जाणवत होतं की आपण खरंच ते युद्धभूमीवर आहोत की काय. आणि अक्षरशः ते वाचता वाचता अंगावर काटा येत होता आणि असं वाटत होतं की किती आपले सैनिक आपलं सगळं भान विसरून देशासाठी आपलं प्राणार्पण कशा पद्धतीने करतात आणि कशा पद्धतीने त्यांचं डिवोशन आहे आपल्या देशासाठी. आणि हे सगळं पुस्तकात अतिशय सुटसुटीत वाक्यरचनेत आणि ओघवत्या भाषाशैलीत अनुराधाताईंनी हे मांडलेलं आहे. त्यामुळे पुस्तकं इतकी वाचनीय झालेली आहेत की अनुराधाताई खरंच त्याच्याबद्दल तुमचं मनःपूर्वक अभिनंदन आहे. कारण आम्हाला ते पुस्तक एकदा सुरू केलं वाचायला की ठेवावं असं मुळी वाटतच नाही. मग पुढच्या गोष्टीत काय असेल, पुढच्या गोष्टीत काय असेल असं प्रत्येक वेळी वाटत राहतं. मला सांगायला इथे मुद्दाम असं आवडेल की 26/11चं जे वर्णन केलेलं आहे ते वर्णन इतकं सुंदर केलेलं आहे. आपल्याला आपण त्या ताज हॉटेलच्या त्या रूम्समध्ये पोचतो, आपण त्या रस्त्यावरती पोचतो, आपण त्या हॉटेलमध्ये पोचतो आणि आपल्याला कळू शकतं की हे कसं प्रत्यक्ष घडलं आणि कोणत्या पद्धतीने हे घडलं. आणि हे सगळं आपल्यासमोर इतक्या व्यवस्थित पद्धतीने अनुराधाताईंनी आपल्यासमोर मांडलेलं आहे. मंडळी, मला वाटतं त्याच्यामध्ये आणखीन एक मला रिव्हील करायला आवडेल की सगळ्यांना वाटलं की पोलिसांचं क्रेडिट आहे, असं नाही आहे. पहिला जो ग्रेनेड फेकलाय तो इथे जी मुंबई आणि याला कुलाबा एरिया होती त्यांनी तो पहिला ग्रेनेड फेकला, त्यांचा कधी उल्लेख नाही झाला. किंवा जे NSGचे लोक आले होते ते आले कसे, गेले कसे. एवढी मुंबई तुमची श्रीमंत आहे हो, पण साध्या बसमध्ये बसून त्यांना आपण निरोप दिला. आणि हे ना एक खंत असते थोडीशी की एरवी तुम्ही साध्या पार्टी चहावर उधळून टाकणारे पैसे, किंवा ह्या पुस्तकात त्याचा उल्लेख आला आहे की नाही मला माहिती नाही. कारगिलच्या वेळेला असं म्हटलं गेलं की कोट्यावधी रुपये जमा झाले, पण जर आपण एकूण लोकसंख्येला भागलं ना तर प्रत्येकाच्या नावावर एका चहाच्या कपाची सुद्धा किंमत येत नाही. इतकं कमी आपण कॉन्ट्रीब्युशन केलं. एवढंच कशाला, आजही अनेक ज्याला सेवा श्रेष्ठ नागरिकांचे जे काय म्हणतो आपण त्यांचे जे काय युनिट्स त्यांचं काय ते असतं, त्याच्यात मी जेव्हा गेले त्यांना विचारतं की तुमच्यापैकी किती जण असे आहेत की ज्यांना सैनिक कल्याण निधी असं असतो हे माहिती आहे आणि तुम्ही कॉन्ट्रीब्यूट केलेलं आहे. दुर्दैवाची गोष्ट अशी असते की एखादा कोणीतरी हात वर येतो, म्हणजे तुम्ही नुसतं तोंडी फक्त बोलता की आम्हाला आदर वाटतो, प्रत्यक्ष हाताने जेव्हा करायची वेळ येते ना
तर ही सगळी जाणीव जागृती हा माझ्या सगळ्या मागचा हेतू आहे. आणि सामान्य माणसाला पण म्हटलं पाहिजे अरे ते एवढं करतात की आम्हाला एवढं करायला काय झालं. अर्थात इतकं कठीण आहे सोपं आहे नाही मला सांगता येणार, पण मी जेव्हा म्हणते ना की आपण असं बीज फेकून दिलं की एखादं तरी रोप उगवतं ना, तसं आपल्याला माणसं भेटतात. आणि असेही काही जण जसे ज्येष्ठ नागरिक संघ दरवर्षी सांगतात की नाही नाही तुम्ही सांगितल्यापासून आम्ही सुरुवात केली बरं का, असंही भेटतात. कोणी जॉईन आर्मी करणारही भेटतात. आणि असं ठीक आहे. पण या सगळ्या प्रवासात मला तुम्हाला आणखीन एक असं विचारावं असं वाटतंय की तुम्ही इतक्या 75 शूरवीरांना भेटलात किंवा या त्यांच्याशी- पुस्तकाच्या निमित्ताने या पुस्तकाच्या प्रत्यक्षात निमित्ताने. आणखीनही कित्येक हो, असतील. बरोबर ते तर कित्येक आहेच. पट आहेत. आणि त्याचा तो अनुभवही त्या पुस्तकात उतरलेला आहेच हो, हो. निश्चितपणे. तर मला मुद्दाम असं म्हणजे आम्हाला सगळ्यांनाच ह्याच्यात उत्सुकता आहे की असे काही 1-2 क्षण होते का किंवा अशा आठवणी होत्या का की त्या मनाला भिडून गेल्या किंवा म्हणतात की म्हणजे त्याच्यानंतर आपलं मन सुन्न झालं, अशा पद्धतीच्या काही आठवणी होत्या का की ज्या आपण या पुस्तकातनं प्रेक्षकांपर्यंत आणि वाचकांपर्यंत पोहोचवू शकलो आहोत? ह्या पुस्तकात त्याचा उल्लेख आत्ता तरी केलेला नाही आहे. पण 2 खरं तर असंख्य सांगता येतील, पण 2 मला सांगायला खूप आवडेल. एक मला असं वाटतं की आपल्याला साधं दाढ दुखली, कान दुखतोय, टेम्परेचर आलं आहे, खोकला आला आहे की आपण अगदी लगेचच असं अस्वस्थ होतो बरोबर. असे मी असंख्य मी म्हणतात तसं अपंगांवरच मी पुस्तक वेगळंच लिहिलं आहे, अदम्य आमची ध्येयासक्ती. पण त्याच्यावाला नाही, सियाचीनचं पुस्तक लिहिताना एक ट्रिपल ॲम्प्युटी मला एक हे भेटले, मेजर भेटले. ट्रिपल ॲम्प्युटी म्हणजे त्यांचे अक्षरशः दोन्ही पाय गेलेले आहेत, हात गेलेला आहे आणि तरी ते म्हणतात आय एम व्हेरी लकी. का बरं? कारण आय कुड सर्व इन द आर्म फोर्सेस. सेकंडली माझं मेंदू आणि डोकं शाबूत आहे आणि राईट हँड ज्याने मी काम करू शकतो तो शाबूत आहे. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट, हा जर इतर कॉमन मॅन असता ना तर तो मेलाच असता, त्याचं आयुष्य वाया गेलं असतं. पण आर्मी लुक्स आफ्टर मी, म्हणजे ही स्टील इन सर्व्हिस. तर हे मला खूपच म्हणजे, आणि परत ते आपल्याला सांगतात काय की आंटी जब वापस लौटोगे ना तो जहाँ जहाँ जाएंगे ना तो सबको बोलना की मेरी प्रार्थना मेरे लिए करने के लिए बोला. त्यांची काय प्रार्थना आहे? क्षणभर आपल्या एक सेकंदावर मनात विचार येऊन जातो की अरे हे तर मरण मागत नाही आहेत ना. आणि मग आपण एक क्षणभर असे स्तब्ध होतो. पण त्याचं पुढचं वाक्य असतं की सियाचिन जब भी ऊपर जा रहा था ना तभी मैंने वादा किया था मेरे आदमियों से कि तुम्हारे साथ ऊपर जा रहा हूँ, तुम्हारे साथ नीचे आऊँगा. फिर भी उनके साथ ऊपर तो गया, नीचे नहीं आ सका, जल्दी आना पड़ा. तो मुझे अगला जन्म चाहिए, पिठोरगढ़ में चाहिए और सियाचिन का टेन्युअर मुझे पूरा करना है. असं जेव्हा मनुष्य म्हणतो ना तेव्हा आपल्याला वाटतं अरे काय जबरदस्त माणूस आहे, इच्छाशक्ती आहे, जबरदस्त. आणि काय मध्ये इतकं गमावल्यावर सुद्धा काय तो मागतो. तसं एक दुसरं मला अगदी आठवेल की अशापेक्षा अगदी वेगळा अनुभव आहे. 370 हटवल्यानंतर जसं मी म्हटलं ना की मी जेव्हा गेले होते तेव्हा सगळ्यांना आता माहिती आहे की कारगिलमध्ये त्यांच्यावर लक्ष्मणमाता चित्रपट त्याच्यात त्याचं हिरो आहेत योगेश जोशी, त्यावेळेचे तिकडचे कमांडिंग ऑफिसर. आता ते लेफ्टनंट जनरल वगैरे झालेले आहेत. आणि आत्ता गलवान घाटीचं जेव्हा सगळं सुरू आहे ना तेव्हा त्यांचं कायम आणि कायम त्यांच्या मुलाखती, त्यांचे चेहरे आपण बघितलेले आहेत. कारण फायर अँड फ्युरी नावाचं तिथे जे युनिट आहे त्याचे ते सध्या हेड आहेत. आणि चीनच्या संदर्भात ही सपोज टू बी द बेस्ट नॉलेजेबल आणि हँडल करू शकेल. गलवानच्या घाटीमध्ये आपण काय धूळ चालली सगळ्यांना माहीत आहे. माझ्या एका रंग आमच्या वेगळ्या पुस्तकाचं प्रकाशन त्यांच्या हस्ते तिथे मी केलं आहे बरं का. कारण त्यावेळेला एरवी त्यांना भेटणं अशक्य आहे. सुदैवाने मी तुला म्हणतात असं की माझा मुलगा माझ्याबरोबर असतो, गेलेला नाही आहे तो. त्यामुळे त्याचा जो बॅचमेट होता ना बिंड्रा तो तिथे मला आहे हे मला कळलं. म्हणजे मी आमच्या ग्रुपवर कोणाला तरी सांगितलं की इज समबडी देअर इन लेह बिकॉज आय एम व्हिजिटिंग लेह. मग लगेचच मला त्या विंड्राचा फोन आला आणि आंटी मैं उधर हूँ और त्याला आपल्याला प्रवेश नाही आहे, म्हणजे मी माझी गाडी घेऊन जाता येणार नाही मला. त्यांनी मला त्याची गाडी पिकअप करायला आला आणि मग ते जे लेफ्टनंट जनरल योगेश जोशी आहेत त्यांना मी भेटले. सगळ्यांना तुम्हाला आश्चर्य वाटेल की आम्ही जेव्हा जातो ना म्हणजे मला अगदी असं सांगायला वाईट वाटतं की सामान्य माणसांना खरोखरीच काही पडलेलं नसतं की तुमचा म्हणजे कोणतंही तुमच्यातलं गेल्यानं तुम्ही कसे राहता काय राहता काही पडलेलं नसतं कोणाला. तोंडेखलं सगळी बोलायला असतात पण प्रत्यक्षात तसं काही नसतं अनेक वेळेला. म्हणजे सगळीच अशी असतात असं नाही मला म्हणायचं आहे. पण पहिल्यांदा त्यांनी आधी एक तर मला खूप व्यस्त होते ते, पण त्यांनी मला 10 मिनिटाची वेळ दिली, हरकत नाही. तो बिंड्रा आला, तो मला घेऊन गेला. लेह लडाख फायर अँड फ्युरी सगळ्यात आक्रमक अशा प्रकारचा जो फोर्स आहे त्याचा हा प्रमुख.
म्हणजे एक सैनिक हजारो सैनिकांना भारी पडेल अच्छा. अशापैकी त्यांचा तो प्रमुख. आणि कारगिलच्या युद्धामध्ये सगळ्यात जास्ती परमवीर चक्र, वीरचक्र आणि सगळ्यात जास्ती एरिया काबीज केलेला आहे तो यांच्या युनिटने, कमांडिंग ऑफिसर असल्यामुळे. तो मला मनुष्य जेव्हा 10 आणि 15 मिनटं देऊ म्हणतो, प्रत्यक्षात माझ्यासाठी त्यांनी कितीतरी पट त्याच्या जास्ती वेळ काढला. याच्याही पलीकडे जाऊन मी गेल्याबरोबर आधी ते उभे राहिले. म्हणजे मला वाटते 6 फूट 2 इंच प्रत्यक्षात दिसतात ना टी व्हीवर, त्याच्यात एक प्रचंड आकर्षक आहेत, गोरेपान. आणखीन बरोबर. त्याच्यानंतर त्यांनी मला आधी सांगितलं माझी आप बैठ जाइए, उभे राहिले त्यांच्या केबिनमध्ये, रिस्पेक्ट देऊन उभे राहिले, माझी आप बैठ जाइए और पहले मुझे बोलिए बात की तो बातें होते रहेगी, आपको पेंशन बराबर मिलता है. हाँ, उधर का जो कोई बॉम्बे का यूनिट है या उसके यूनिट है वो आपके ख्याल रखता है. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी असते की माझ्या मुलाला जाऊन आता 29 वर्ष झाली, पण दरवर्षी त्यांचा जो रेझिंग डे असतो ना त्यावेळेला एक पत्र येतं अँड दॅट लेटर इज कॉल्ड ॲज फॅमिली लेटर. आता त्याच्याबरोबरीचं कोणीच त्याच्यामध्ये नाही आहेत, पण तरीही त्यांचा जो कमांडिंग ऑफिसर असतो तो संवाद साधतो. आत्ताच मी गेल्या आठवड्यात बदलले त्यांचा, तर त्याला म्हटलं मग मी अरे मला नया कोण आया है उसका नंबर देना ना जरा. त्यांच्याबरोबर मी गोष्ट केली. मग ते विचारतील की उनके युनिट से आपको काही संपर्क करता है ना. हा जो काही एवढी तुमची काळजी नाही, हा आमची म्हणजे जशी माझी घेतली असं नाही, कोणी जरी गेलं असतं, कोणतीही वीर नारी, वीर माता, वीर पिता गेला असता तर याच प्रकारे ते वागले असते. मी होते म्हणून नव्हे. तर हे जे सगळं वेगळं नातं आहे ना, हे मला असं वाटतं की आजकालच्या व्यवहारी जगात लोकांच्या कल्पनेपलीकडचं आहे, सगळं कल्पनेपलीकडचं आहे. पण तुम्ही हे आणि पुस्तक लिहिल्यामुळे दुसरं मी तुला काय सांगू, म्हणजे असा एरवी आपण पटकन शेक हँड करणं किंवा असं दूर असतो ना, म्हणजे आपली भारतीय संस्कृती. पण जेव्हा असा एखादा मनुष्य असं आपल्याला पॅट करतो, किंवा दिगेंद्र सिंह की ज्यांनी कारगिलमध्ये 39 पाकिस्तानी यांना मारलं आणि 11 बंकर्स उद्ध्वस्त केलं. तुम्ही भेटला होता. नुसते भेटले नव्हे, ते पहिल्यांदा जेव्हा मला भेटले ना तेव्हा माझी म्हणत त्यांनी माझे असे दोन्ही हात हातात घेतले आणि असं, म्हणजे ते जाट आहेत एकदम उंच, ते जेव्हा असे पाठीवर हात ठेवून माझी डोळ्यातून अश्रू काढतात ना, तेव्हा वाटतं अरे कुठच्या मुशीतून ही माणसं घडली आहेत की 39 माणसं घालणं. तो सांगतो हा मैंने गंडा झाड दिया और ऐसं, ते सांगणारा मनुष्य इतका संवेदनाशील आणि होऊ शकतो असतो. म्हणजे त्या युद्धभूमीवर असताना त्याप्रमाणे आणि त्याच्यानंतर बाहेर आल्यावरही पुन्हा डाऊन टू अर्थ असून सगळ्यांना सांभाळणं हे किती महत्त्वाचे. आणि हे अनुभव आपल्याला कळणं, आपल्यापर्यंत पोचणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. आणि मला असं वाटतं की अनुराधाताईंचा प्रवास पार्ले टिळक विद्यालयाच्या शिक्षिका, त्याच्यानंतर पोद्दार शाळेच्या मुख्याध्यापिका आणि त्याच्यानंतर मुलांसाठी जो आपलेपणा, आपुलकी त्यांच्यात होती, यशोदीप कथामाला, त्याच्यानंतर मुलांनी पटापट कसं त्यांना वाचता यावं, वेगाने कसं वाचता यावं ह्यासाठी त्यांनी घेतलेली अनेक कार्यशाळा, त्याच्याबरोबर अनेक मराठी वृत्तपत्रातून केलेलं त्यांचं स्तंभलेखन किंवा दिवाळी अंकातनं लिहिलेल्या कथा, ह्याबरोबर आत्ता त्यांनी सायन्सची खेळणी म्हणजे वैज्ञानिक खेळणी हा एक नवीन उपक्रम शाळांमध्ये सुरू केला. म्हणजे मुलांसाठी त्या सतत करत असताना सुद्धा एक अशी काही घटना घडली आणि त्याच्यानंतर त्यांना पुन्हा एकदा ह्या मार्गाकडे किंवा ह्या फील्डकडे त्या जास्त आल्या असं मला वाटतं. विनायकच्या तुमच्याबरोबर किंवा विनायकची स्फूर्ती तर तुमच्याबरोबर सतत आहेच. तर त्यामधून तुम्ही ज्या शौर्य कथा आपल्यासमोर मांडल्यात, तर मला असं वाटतं की स्वामी विवेकानंद असं नेहमी म्हणायचे की मला कणखर मनाची आणि पोलादी शरीराची सुशिक्षित युवक हवे आहेत. आणि असे जर युवक मिळाले तर आपला भारत देश हा जगद्गुरू बनू शकेल. आणि मला वाटतं की अनुराधाताईंच्या ह्या शौर्यकथा पुस्तकातनं ही जर शौर्यकथा पुस्तकं मुलांनी वाचली तर निश्चितच त्यांच्यामधनं चांगला नागरिक आणि चांगला शूर, वीर, स्वातंत्र्य सैनिक निर्माण होऊ शकेल ह्याची मला खात्री आहे. अनुराधाताई, तुम्हाला मुलांना काय सांगावंसं वाटतं? एक 2 गोष्टी मला ॲड करायच्या आहेत की सुदैवाने मला बिकॉज ऑफ माय हजबंड किंवा एकूण सोशल पोझिशन असेल की मला रिस्पेक्ट मिळत होता. पण विनय गेला 95मध्ये आणि मग 2000मध्ये जेव्हा 2001मध्ये संसदेवर हल्ला झाला आणि काश्मीरमध्ये आतंकवाद वाढला, तेव्हा मुंबईतल्याच लोकांना माहिती आहेत का की मुंबईत किती शहीद आहेत? नाही आहेत. मुंबईत एकूण 22 शहीद आहेत. आणि त्यांच्या वाट्याला जेव्हा माझ्या लक्षात असं आलं की
दे आर नॉट ॲट ऑल रिकग्नाइज्ड बाय द सोसायटी. तेव्हा मग मी लेखणी पहिल्यांदा उचलली. तेव्हा पहिल्यांदा मी तेच मला उचलली पाहिजे होतं वारसहू अभिमन्यूचे. काय असं तुम्हाला कारण झालं? येस. आणि मग मला ते खूप येऊन दे अरे. तेव्हा मला पहिल्यांदा असं रिअलाईज झालं की नाही आता मला बोललंच पाहिजे. आणि मग मला असं वाटतंय की टिळक मंदिरात आपण त्याचं प्रकाशन केलं होतं वारसहू अभिमन्यूचे. आणि तेव्हा ते सगळे आले होते आणि ते पालक मला म्हणाले की अरे आम्ही पण आमच्या मुलाबद्दल लिहू शकलो नसतं, असं कसं लिहिलं तुम्ही इतकं चांगलं. तर म्हटलं एक तर तुम्ही चांगलं सांगितलं आणि दुसरी गोष्ट म्हणजे म्हटलं मी पण एका वीराची आई आहे आणि लेखिका आहे, एवढंच फक्त. बाकी तेवढंच माझं क्रेडिट आहे. आणि तिथून जो प्रवास सुरू झाला तो मग आता काय होतं माहिती आहे का, आता मला पेंडिंग काम आहे माझ्याकडे. म्हणजे आता मला कोणी सांगितलं आहे की 65च्या बरोबर वैज्ञानिक खेळणीचं जसं तू बोललीस ना तसं आणखीन एक आहे की नुसतीही वाचा असं नाही मी सांगणार. कारण काही शाळामध्ये ते काय करतात माहिती आहे का, याच्यावर प्रोजेक्ट तयार करतात, नाटुकली बसवतात, ड्रामाटायझेशन करतात. कारण जितकं तुम्ही आपण म्हणतो ना की लोणी कसं सगळ्यात हे, तसं त्या वाचलेल्या गोष्टीवर जेवढं तुम्ही मंथन कराल, वेगवेगळ्या प्रक्रिया कराल, तेव्हा ते जास्तीत जास्त तुमच्या मनात मुरतं. ते तसं मुलांनी करावं, स्पर्धा घ्याव्यात वेगवेगळ्या शाळांनी, असं मला वाटतं. आणखीन मला असं वाटतं की नवीन मुलांना मला एवढं सांगायचं आहे, जसं मगाशी मी तुला एक नवीन माहिती पुरवली की अशी 2 जशी पुस्तकं येत आहेत, तसं आणखीन विवेकानंद केंद्राचं आणि माझा आणखीन एक पॅक झालेला आहे बरं का. ते मी तुम्हाला विचारणारच होते की इथपर्यंतचा प्रवास झालाच आहे, पण पुढे यापुढे तुम्ही निश्चित लिहित राहणार, यात काही प्रश्नच नाही. पण विवेकानंद केंद्रासाठी सुद्धा तुम्ही काही लिहिणार आहात, म्हणजे निश्चितच आम्हाला ते आवडणार आहे आणि ते कदाचित सुरूही असेल. नाही झालंय सुरू. म्हणजे त्याचं गंमत अशी आहे की आपल्याला काय वाटतं की मी फक्त सेनेत जा असं सांगतेय का, असं नाही सांगत आहे. कारण लढाई ही असंख्य प्रकारची असते. मग ती सामाजिक असेल, पर्यावरणाशी केलेली असेल किंवा कोणतीही असू शकेल. अशा वेळेला नव्या युगाचे नवे आदर्श या नावाची पुस्तकं, जशी ही शौर्य मालिका असेल ना तशी ती येतील. त्याच्यापैकी मला वाटते जवळजवळ 1.5 ते 2 पुस्तकांचं लेखन माझ्याकडे तयार आहे. कारण मी अशा सगळ्या गोष्टी, माझा जो स्वतःचा यूट्यूब चॅनल आहे त्याच्यावर बुधवारी सांगत असते बरेच वेळेला. म्हणजे ज्यांनी इंडस्ट्रियल वेस्टपासून ब्रिक्स बनवल्या आणि स्वस्तात घरं बांधायचं ठरवलं. अगदी 13 वर्षाचा एक मुलगा झाला नावाचा, की त्याला आता MOU गुजरात गव्हर्नमेंटनी साईन केलाय आणि चक्क संरक्षण दलाने त्यांनी बनवलेले द्रोण विकत घेतलेत. म्हणजे हे कुठे वेगळंच सगळं काम आहे. किंवा अगदी साधं एक अगदी शाळेचं तोंडही बघितलेलं नाही असा एक माणूस कर्नाटकामधला, पूर्ण आजूबाजूच्या सगळ्या टेकड्या कोरड्या ठणठणीत पडलेल्या. यांनी मात्र ते जे पावसाचं पाणी असतं ना, साधं सुरुवातीला तर त्याच्याकडे काठी असते ना, तो गुराकी, तर त्या काठीनी करून त्यांनी, आणि मग लोकांनी काहीतरी त्याला दिलं असेल. पण त्यांनी मग असे सरोवरं कशी बांधली आहेत ती माहिती आहे का, एकाचं ओव्हरफ्लो झालेलं पाणी दुसऱ्यात, तिसऱ्यात, चौथ्यात, अशी असंख्य चेनच्या चेन तयार केली. हे काहीतरी वेगळं आहे ना. असं वेगवेगळ्या क्षेत्रात वेगवेगळी काम करणारी जी माणसं असतात ना, ती आपले आदर्श असले पाहिजेत. कारण सैन्यात जाणं म्हणणं सोपं आहे. म्हणजे काही वेळेला मला कोणी वेळेला विचारतं ना की अरे तो जरा असा अभ्यासात कमी आहे किंवा तो उन्हाळ आहे बरं का, त्याला सैन्यात जायचं आहे, तर मी त्याला म्हणते मग नाही, त्याला पाठवू नका, त्याला जागा नाही सैन्यात. कारण क्रीम ऑफ द सोसायटी जी असते ना तीच निवडली जाते. कारण लढायचं आहे तिथे, तुमचं मरण तुम्हाला हे करायचं आहे. तेव्हा कोणीतरी वाया गेलेला मुलगा आहे, छंदी फंदी किंवा काही करत नाही आहे म्हणून तरी सैन्यात जायचं असेल तर अशानी जाऊ नये. तुमचा काहीतरी गैरसमज आहे. ओनली द फ्यू हू आर क्रीम ऑफ द सोसायटी आर सिलेक्टेड. मग ते सोल्जर असून देत किंवा अधिकारी असून देत. बरोबर. खूप छान मेसेज तुम्ही मुलांना दिलेला आहे. म्हणजे मुलांनाही ह्याच्यातनं जाणवू शकतं की उगाचच असं सैन्यात एंट्री मिळते आणि आपण तिथे काहीतरी करू शकू असं नाही आहे. तर तुमच्याकडे त्या क्वालिटीज असणं आणि तुमची तेवढी मानसिकता असणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. मंडळी, खरं तर श्रोते हो, आपल्याला अनुराधाताईंकडनं अजून कितीही ऐकलं तरी खरं तर कमी आहे. पण आज अनुराधाताई आपल्याबरोबर त्यांनी त्यांचं आपलं मनोगत व्यक्त केलं आणि आपल्याला शौर्यकथा पुस्तकाबद्दल ज्या अनुभव सांगितले त्याबद्दल अनुराधाताई, विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन विभागातर्फे आमच्या सर्व कार्यकर्त्यांतर्फे तुमचे मनपूर्वक आभार. आणि मंडळी, नवीनच पुस्तक घेऊन आम्ही अनुराधाताईंचं तुमच्यासमोर येणार आहोत. आणि आता पुढचं आपलं 3रं पुष्प पुढल्या महिन्यात तुम्हाला ऐकायला मिळणार आहे. धन्यवाद. एकच मला फक्त ॲड करायला आवडेल की माझे आभार मानायच्याऐवजी मी विवेकानंद केंद्राचे आभार मानते की त्यांनी मला योग्य समजलं आणि मला संधी दिली. कारण विवेकानंद
अगदी म्हणजे मी काय सांगू तुम्हाला, एक दैवत जसं असावे तसं माझ्या मुलाचं, इव्हन माझे आजोबा रामकृष्ण मिशनमध्ये जात असत. अच्छा. तर इतकं जुनं नातं आहे, ते नातं पुन्हा एकदा जोडलं गेलं आणि काहीतरी मला छोटंसं करता आलं. नाही नाही, खूप त्याच्याबद्दल मोठं काम आहे. त्यामुळे तुमचे मनापासून आभार. धन्यवाद. विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन विभाग म्हणजेच MPRVI गेली 35 वर्षे संस्कारक्षम आणि राष्ट्रजागरणपर पुस्तकांच्या प्रकाशन व्यवसायात. 135 हून अधिक पुस्तके, 10 लाखांहून अधिक प्रतींची एकूण विक्री, कार्यकर्त्यांना उपयोगी पडेल अशा माहितीची विवेकशलाका आणि केंद्राच्या देशभरातील कार्याचा परिचय करून देणारी कार्यदर्शिका. संपर्क अश्विनी हाईट्स, पहिला मजला, ग्राहक पेठेजवळ, टिळक रोड, पुणे 30. संपर्क क्रमांक 9881061686.